Good morning, students. Today we are going to learn the remaining part of our article lesson. In today's period, we are going to learn about the use of a or an. Use of a an. बघा आता आजच्या तासिकेमध्ये आपण यूज पाहणार आहोत कशाचा ए आणि अँड चा कशा पद्धतीने केला जातो. ओके, इन लास्ट पीरियड वी लर्न अबाउट द यूज ऑफ द. आपण डेफिनेट आर्टिकल चा यूज पाहिलेला आहे आणि आजच्या तासिकेमध्ये आपण इनडेफिनेट आर्टिकल आहेत ए आणि अँड चा यूज पाहूया. ओके, वी ऑल्सो यूज द इनडेफिनेट आर्टिकल इन द सेन्स ऑफ वन. बघा या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे आपले इनडेफिनेट आर्टिकल आहे, इनडेफिनेट आर्टिकल आपण कशाला म्हणतो, ए आणि जे अन आहे त्यांनाच आपण काय म्हणतो, इनडेफिनेट आर्टिकल म्हणतो. इनडेफिनेट म्हणजे काय, अनिश्चित सर्वनाम, म्हणजे जे डेफिनेट नसतं, जे निश्चित नसतं त्यालाच आपण काय म्हणतो, इनडेफिनेट आर्टिकल. आर्टिकल म्हणजे काय, उपपद. ओके, वी ऑल्सो यूज द इनडेफिनेट आर्टिकल इन द सेन्स ऑफ वन. कोणत्या सेन्स मध्ये वापरतो आपण, वन. वन म्हणजे काय, एक. आता ए आणि अँचा उपयोग आपण कशासाठी करतो, इन द सेन्स ऑफ वन, वन या अर्थाने सुद्धा करतो. फॉर एक्झाम्पल बघा, उदाहरणार्थ वेट ए मिनिट, आता या ठिकाणी आलेलं इनडेफिनेट आर्टिकल जे काय आहे, ए. वेट ए मिनिट, एक मिनिट थांब, अशा पद्धतीचं. तर वन या अर्थाने आपण या ठिकाणी इनडेफिनेट आर्टिकल वापरले जे की आहे आपलं ए. गिव मी अन एक्स, बघा आता या ठिकाणी अन आलेलं आहे, एक्स, एक्सच्या पूर्वी मला एक कुऱ्हाड दे, अशा पद्धतीचं आहे. आणि एक या अर्थासाठी आपण या ठिकाणी अन वापरलेलं आहे, म्हणजे जे इनडेफिनेट प्रोनाउन्स आहे जनरली आपण सेन्स मध्ये, हे जे दोघं आहे ते कशा सेन्स मध्ये वापरतो, वन या अर्थाने, वन साठी सुद्धा आपण हे यूज करत असतो. वन म्हणजे काय, एक अर्थाने, एक मिनिट थांब अशा पद्धतीचं, किंवा मला एक कुऱ्हाड पाहिजे किंवा दे अशा पद्धती, गिव मी दे, मला एक कुऱ्हाड दे, एक्स म्हणजे काय कुऱ्हाड. आता ज्यावेळेस वॉवेल साऊंड येतो त्यावेळेस आपण यूज कशाचा करतो, अँडचा करतो, म्हणजे ज्या नाऊनचा किंवा एखाद्या वर्डची सुरुवात वॉवेल साऊंडने होत आहे किंवा वॉवेल साऊंड सारखं प्रोनाऊन्सिएशन होतं, प्रोनाऊन्स होतो, तर त्यावेळेस आपण अँड वापरतो. आणि जर अदर टाइमामध्ये आपण काय वापरतो, ए वापरतो. नाउ लुक हियर, द आर्टिकल अँड इज यूज बिफोर ए वर्ड बिगिनिंग विथ वॉवेल साऊंड. या ठिकाणी सांगितलेलं आहे, आय ऑलरेडी टोल्ड यू दॅट. बघा, अँड आर्टिकल, अँड आर्टिकल म्हणजे काय, उपपद, कुठलं, अँड. ओके, अँड इज यूज कधी वापरलं जातं, अँड इज यूज बिफोर ए वर्ड, बिफोर ए वर्ड बिगिनिंग विथ ए वॉवेल साऊंड. बघा की अँडचा उपयोग हा अशा शब्दापूर्वी होतो की ज्या शब्दाची बिगिनिंग, बिगिनिंग म्हणजे काय, सुरुवात, त्यालाच आपण काय म्हणतो, स्टार्ट म्हणू शकतो. काय म्हणू शकतो आपण, स्टार्ट. स्टार्ट म्हणजे सुरुवात. ओके, अँड इज यूज बिफोर ए वर्ड बिगिनिंग विथ ए वॉवेल साऊंड. वॉवेल म्हणजे काय, स्वर. आता अँड हे स्वरयुक्त शब्द, म्हणजे स्वरयुक्त अक्षराने सुरू होणाऱ्या शब्दापूर्वी वापरला जातो. ओके, और ए सायलेंट एच, आणि ज्या वेळेस शब्दामध्ये काय असतं, सायलेंट एच असतं, ऑनेस्ट, अशा पद्धतीच्या शब्दापूर्वी सुद्धा आपण काय करतो, अँडचा उपयोग करतो. ऍज बघा, फॉर एक्झाम्पल, आता एक्झाम्पल मध्ये आपण पाहूया, नेक्स्ट, अँड ऍस, आता या ठिकाणी बघा, ऍस याचा वॉवेल साऊंड ने सुरुवात होत आहे, ऍस, ऍस म्हणजे ओके, घोडा, अशा पद्धतीने, सॉरी गाढव, ऍस म्हणजे काय, गाढव. An ass. Next, an enemy. Okay? An enemy. या ठिकाणी आलेलं बघा, an हे कशाच्या पूर्वी आलेलं आहे, enemy. तर याचं प्रोनाऊन्सिएशन वॉवेल सारखं होत आहे, याचा साऊंड जो आहे तो वॉवेल येत आहे, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी an वापरलेलं आहे. An inkstand. ओके, बघा आता inkstand, आता याचं स्टार्टिंगचं लेटर आहे ते प्रोनाऊन्स कसं होत आहे, वॉवेल सारखं. And office, and office. आता याचं ऑफिस, आता याच्या ठिकाणी प्रोनाऊन्सिएशन वॉवेल सारखं होत आहे. And orange, या ठिकाणी आलेलं सुद्धा ऑरेंज. And hour, बघा यश कसं या ठिकाणी सायलेंट आहे, फक्त याचा उच्चार होतो. And hour, बघा आ, आ येतं,
आणि एच कसं आहे आपलं सायलेंट आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण कुठलं साऊंड कुठलं आर्टिकल वापरलेलं आहे ॲम. ज्या ज्या वेळेस एच कसा असतो सायलेंट असतो त्यावेळेस आपण ॲमचा यूज करत असतो. ओके नेक्स्ट ॲम हिअर बघा, आता या ठिकाणी आलेलं आहे हिअर. आता या ठिकाणी आपण हे काय केलेलं आहे की सॉरी हिअर म्हणजे काय आपण म्हणतो की त्याचा वारसा काय पद्धतीचा आहे, हा हेरिटेज. हेरिटेज आता हेरिटेज म्हणजे वारसा किंवा कशा परंपरेने आलेला आहे समृद्धी वगैरे राजवंशाकडून, तर त्या पद्धतीचं यज या ठिकाणी सायलेंट आहे आणि त्यामुळे आपण या ठिकाणी सुद्धा आपण काय केलेले ॲम वापरलेले. नेक्स्ट ॲम ऑनेस्ट. आता या ठिकाणी ऑनेस्ट यज सायलेंट आहे, ऑनेस्ट मॅन ॲन ऑनेस्ट मॅन. ओके आय होप यू कॅन इझिली अंडरस्टँड द यूज ऑफ ॲन. आता ॲनचा उपयोग कधी करणार तुम्ही, बिगिनिंग ऑफ वॉवेल साऊंड असं ज्या वेळेस असतं किंवा काय असतं बिगिनिंग विथ वॉवेल साऊंड असा लेटर किंवा शब्द की ज्याची सुरुवात वॉवेल साऊंडने होते किंवा मग सायलेंट याच असतं त्यापूर्वी तुम्ही कुठला साऊंड वापरणार, ॲन सॉरी ॲन हे आर्टिकल वापरणार. ओके नेक्स्ट the article an is used before words like an ma baga kuto kuto vaparle jatat ke article an ke vaparle jatat an ma baga ate em jari asla tari tese pronunciation kasa hota vowel sarkha hota an ma mb baga sir em cha uchchar kasa zalele vowel sarkha zale an mb okay an sp okay. आता हे कसं झालेलं याचं की प्रोनाऊन्शिएशन वॉवेल सारखं स्वरासारखं झालेलं आहे, त्याच्यापूर्वी सुद्धा आपण काय करतो अँड घेतो. पण जनरली तुम्हाला वाटेल की यम हे काय कॉन्सनंट आहे, पण त्याच्यापूर्वी तुम्ही अँड कसं यूज केलं, पण या यमचा उच्चार कसं झालेला आहे वॉवेल साऊंड सारखा झालेला आहे त्याच्यामुळे आपण या ठिकाणी अँड केलेलं आहे, लक्षात असू द्या. नेक्स्ट as they start with vowel sound म्हणजे त्यांची सुरुवातच कशी झालेली आहे वॉवेल साऊंड सारखी झालेली आहे असं फील होतं, त्यामुळे आपण काय करतो की ॲनचा यूज करतो. ओके बट वी से ए युरोपियन. आता या ठिकाणी बघा आलेलं युरोपियन, इथे जरी वॉवेल साऊंड असला ई हा तरी पण या ठिकाणी ए यूज केलेला आहे कारण याचं प्रोनाऊन्शिएशन इय झालेलं आहे. युरोपियन म्हणजे असं प्रोनाऊन्शिएशन कॉन्सनंट सारखं झालेलं आहे, पण या ठिकाणी एम असून सुद्धा काय झालेलं आहे एम. आता ए या साऊंड सारखं वॉवेल सारखं सुरुवात झालेली होती, त्यामुळे आपण दिले तर वॉवेल साऊंड असून सुद्धा आपण या ठिकाणी ए वापरलेले कारण याचं साऊंड प्रोनाऊन्शिएशन कसं झालेलं आहे कॉन्सनंट सारखं झालेले. ए युनिव्हर्सिटी बघा या ठिकाणी युनिव्हर्सिटी या ठिकाणी सुद्धा या युचा प्रोनाऊन्शिएशन कसं झालेलं आहे कॉन्सनंट सारखं झालेलं आहे आणि त्यामुळे आपण या ठिकाणी वापरले. ए युनियन, ए युनियन, ए वन रुपी नोट बघा आता या ठिकाणी वन रुपी नोट. आता वन वन कसं झालेलं आहे कॉन्सनंट सारखं याचा उच्चार झालेला आहे म्हणून या ठिकाणी सुद्धा असा ए वापरलेला आहे ए आर्टिकल. A one rupee note. Next, because the words begin with a consonant sound. बघा आणि त्याचं काय झालेलं कॉन्सनंट साऊंडने ही शब्द सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे. ओके वाय ऑर डब्ल्यू. नाव लुक हिअर द नेक्स्ट पॉइंट. Now exercise number 1. Fill in the blanks with A, an, or the. आता पाहूया आपण एक्सरसाइज नंबर वन क्वेश्चन आहे फिल इन द ब्लँक्स विथ ए अँड द. आता हे काय आहेत आपले आर्टिकल आहेत ए अँड द. देर आर थ्री आर्टिकल. कुठले आहेत तीन आर्टिकल आहेत ए अँड द. नाव वी हॅव टू यूज दिस आर्टिकल आपल्याला यूज करायचे आहेत. ओके फर्स्ट वन फर्स्ट एक्झाम्पल आय हॅव कम विदाऊट डॅश अम्ब्रेला अकॉर्डिंग टू सेंटेन्स मिनिंग. आता या ठिकाणी आपल्याला सेंटेन्स मिनिंग नुसार या ठिकाणी ब्लँक मध्ये करेक्ट आर्टिकल यूज करायचं. बघा आय हॅव कम विदाउट डॅश अम्ब्रेला. आता अम्ब्रेला आहे आता यापूर्वी आपल्याला काही
and हे आर्टिकल यूज करायचा आहे किंवा करावं लागेल अकॉर्डिंग. बघा आता अम्ब्रेला, आता या एज अ प्रोनाउन्सिएशन कसं होत आहे, वॉवेल साउंड सारखं होत आहे, आणि ज्यावेळेस वॉवेल साउंड सारखं होतं त्यावेळेस आपण अँड हे आर्टिकल यूज करतो, ते की सिंग्युलर थिंग दाखवतो. नेक्स्ट सेकंड एक्झाम्पल, हॅव यू क्लीन डॅश विंडोज. आता निश्चितपणे सांगितलेलं आहे की तू त्या निश्चित विंडो, कोणत्या तरी निश्चित अशा विंडो क्लीन केलेल्या आहेत का, साफ केलेल्या आहेत का, तर त्या ठिकाणी ह्या विंडो डेफिनेट आहेत, निश्चित आहेत, तर त्याच्यासाठी आपण आर्टिकल यूज करू शकतो. या ठिकाणी वी कॅन यूज हिअर द, या ठिकाणी आपल्याला काय यूज करायचं आहे, द हे आर्टिकल यूज करायचं आहे. बघा द. नेक्स्ट, हॅव यू क्लीन द विंडोज, क्वेश्चन मार्क, क्वेश्चन म्हणजे तू केलेल्या आहेत का, प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट, आय लास्ट मेट हिम डॅश इयर अगो. आता हे असे रिलेटिव्ह सेंटेन्स आहे आणि या ठिकाणी इयर अगो, आता बिफोर या ठिकाणी आपल्याला एक आर्टिकल यूज करायचा आहे. याचं प्रोनाउन्सिएशन इयरचं कसं होत आहे, कॉन्सनंट साउंड सारखं होत आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी आर्टिकल ए यूज करूया. काय यूज करूया, ए. कुठला आर्टिकल, ए. या ठिकाणी आपण यूज करतो ए हे आर्टिकल, म्हणजे सेंटेन्स होईल आय लास्ट मेट हिम ए इयर अगो. मी त्याला कधी भेटलो होतो, एका वर्षापूर्वी. ओके, हे मेट पास्ट टेन्स आहे. नेक्स्ट, डॅश अर्थ मूव्स राउंड डॅश सन. अकॉर्डिंग टू सेंटेन्स मीन या वाक्याच्या अर्थानुसार आपल्याला डेफिनेट अर्थ कसे डेफिनेट आहे किंवा मग युनिक थिंग आहे, पण त्याच्यापूर्वी आपण द हे आर्टिकल यूज करतो. द अर्थ मूव्स राउंड द सन, आणि या ठिकाणी सुद्धा आपण यूज करणार आहोत द. नेक्स्ट, डॅश ट्रीज आर स्विंग इन डॅश विंड. आता या ठिकाणी बघा की या ठिकाणी सुद्धा आपल्याला द, the trees are swinging, म्हणजे झुलण्या पद्धतीचं, झुलक्या पद्धतीचं, the trees are swinging in the wind. Okay, next, look at the hill. या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय यूज करायचं आहे, द. निश्चित अशा कोणत्या तरी टेकडीकडे पाहण्यासाठी, डेफिनेट अशा हिलकडे पाहण्यासाठी सांगितलेले, त्यामुळे आपण या ठिकाणी काय वापरलेलं आहे, द हे आर्टिकल यूज केलेलं आहे. काय यूज केलेलं आहे, द हे आर्टिकल यूज केलेलं आहे. ओके, नेक्स्ट, लुक ऍट द हिल हाऊ हाय इट इज. सॉरी, हे डायलॉग आपलं, हाऊ हाय इट इज, बघ की उंच किती, बघ किती उंच आहे, अशा पद्धतीचं. लुक ऍट द हिल हाऊ हाय इट इज, एक्सक्लेमेशन मार्क. नेक्स्ट, डॅश क्रो इज carving. ओके, इन दिस एक्झाम्पल या ठिकाणी आपण यूज करू शकतो ए, एक क्रो. बघा, एक कावळा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आर्टिकल यूज करू शकतो. नेक्स्ट, व्हेअर इज डॅश रिमोट कंट्रोल, व्हेअर इज द, या ठिकाणी डेफिनेट आहे, निश्चित आहे, कुठलं रिमोट, की त्या रिमोट बद्दल ते विचारतोय, जे की देणाऱ्याला पण माहीत आणि मागणाऱ्याला पण, विचारणाऱ्याला पण माहीत आहे, डेफिनेटली मोठं आहे, त्यामुळे निश्चित असल्यामुळे आपण इथे द आर्टिकल यूज केलेला आहे. वुड यू लाईक डॅश ऑरेंज, क्वेश्चन मार्क, प्रश्न विचारलेला आहे, आणि अकॉर्डिंग टू सेंटेन्स ऑरेंज प्रोनाउन्सिएशन वॉवेल साउंड सारखं होतं, त्यामुळे आपण या ठिकाणी आणि आर्टिकल यूज करूया. ओके, नाव नेक्स्ट, मिस्टर मेनन इज अँड ऑनेस्ट मॅन. या ठिकाणी बघा, ऑनेस्ट, एच कसा आहे, सायलेंट आहे, त्याच्यामुळे आपण अँड यूज केलेला आहे. नवनीत स्टडीज ऍट डॅश स्टेट युनिव्हर्सिटी. बघा या ठिकाणी नवनीत स्टडीज ऍट स्टेट युनिव्हर्सिटी, आता या ठिकाणी आपण यूज करतो, डेफिनेट आहे, त्याच्यामुळे तर हे आर्टिकल. आणि नेक्स्ट, डू यू हॅव वन रुपी कॉइन, आता या ठिकाणी काय, वन कसं प्रोनाउन्सिएशन होत आहे, कॉन्सनंट सारखं, त्यामुळे आपण या ठिकाणी ए हे आर्टिकल यूज करूया. ओके, आय होप यू कॅन इझिली अंडरस्टँड दॅट दिस एक्सरसाइज. द रिमेनिंग पार्ट ऑफ दिस लेसन वी विल सी इन नेक्स्ट व्हिडिओ. थँक्यू.